औरंगजेब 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 वर्षातून अनेकदा पॉलिटिशियन्स हे नाव घेऊन ओरडत असताना दिसतात. पण का? त्यांना यावरून काय सिद्ध करायचंय आणि ते काय लपवत आहेत? औरंगजेब हा आक्रांताच होता. आलमगीर औरंगजेब हे लोकांना शिवरायांच्या राज्यामध्ये राहण्याचा अधिकार नाही अध्यक्ष महोदय. असं तर निघून जाणं पाकिस्तानमध्ये कशाला राहता येते? औरंगजेबाचं उदात्तीकरण करणारे या आपल्या अवलादी रस्त्यावर येऊन ठेचल्या पाहिजे अध्यक्ष महोदय. बट वेट, औरंगजेब आज भारतावर किंवा महाराष्ट्रावर राज्य करत आहे का? तो पेट्रोलचे व डिझेलचे प्राइसेस वाढवत आहे का? किंवा तो महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्यांना घडवत आहे की तो तुमच्या मुलामुलींना बेरोजगार बनवत आहे? जर नाही तर का बरं आपले मंत्रीजी लोकांच्या खऱ्या प्रश्नांना न सोडवता औरंगजेबावर वारंवार चर्चा करत बसलेले आहेत? हे पहिल्यांदाच घडत नाही आहे. जेव्हा कधी आपल्या देशात कुठली पण सरकार आपली कामे करण्यास अयशस्वी ठरते तेव्हा तेव्हा या टेक्निकचा वापर लोकांवर केला जातो सत्तेत टिकून राहण्यासाठी. ऐका, मी तुम्हाला एक अशी खरी घटना सांगू इच्छितो. जेव्हा फिलिपिन्समध्ये फर्डिनँड मार्कोस नावाचा एक डिक्टेटर असतो. तो काळ असतो 1970चा, ज्यावेळी फिलिपिन्स अशा काळातून जात असते जेव्हा देशाची अर्थव्यवस्था खूप हालाकीची असते. देशात महागाई, बेरोजगारी व गरिबांना अन्न देखील खायला मिळणे कठीण होऊन जाते. या सर्व समस्यांना दुर्लक्षित करून मार्कोस एक खेळ खेळतो, तो म्हणजे लोकांना मुख्य मुद्द्यावरून दुसरीकडे भटकवण्याचा, व त्यात तो यशस्वी पण होतो. अशा काळात तो आलिशान बिल्डिंग्स बांधण्यावर भरपूर पैसा गमावतो. देशात मिस युनिव्हर्स कॉन्टेस्ट होस्ट करतो. देशप्रेमाच्या भाषणांमध्ये व वेगवेगळ्या फेस्टिवल ऑर्गनाईज करून तसेच देशातील जनतेचे मनोरंजन करून तो त्यांना यामध्ये गुंतवून ठेवतो. लोकांना महागाई, गरिबी व या सर्व मुद्द्यांचा विसर पडून जातो. परंतु जेव्हा लोकांच्या लक्षात येते की त्यांना मूर्ख बनवले जात आहे तेव्हा ते 1986 मध्ये फिलिपिन्समध्ये अशी क्रांती घडून आणतात. ते पाहून मार्कोसला देश सोडून पडून जावे लागते. जर आपल्या महाराष्ट्राची गोष्ट केली तर प्रश्न हा आहे की सामान्य जनतेला इफेक्ट करणारे खरे इश्यूज कोणते आहेत? दिवसेंदिवस पेट्रोलचे भाव वाढत जात आहेत. खाण्यापिण्याच्या किमती तर अशा झपाट्याने वाढत आहेत की त्यामुळे सर्वसामान्य जनतेचे हाल होत आहेत. परंतु आपले मंत्रीजी या मुद्द्यांवर न बोलता बोलत आहेत औरंगजेबाबद्दल, जो 300 वर्ष आधीच मरण पावला. औरंगजेबाची कबर तोडून औरंगजेब नष्ट होणार आहे का? औरंगजेब हा दिल्लीतून महाराष्ट्रात आला. त्याच्यात व शिवाजी महाराजांमध्ये राजकीय संघर्ष होता. महाराष्ट्रात त्याचा अंत झाला. परंतु आज त्याची कबर तोडून ह्या गोष्टी इतिहासाच्या पानांवरून मिटणार आहेत का? औरंगजेब हा क्रूर होता. त्याने हिंदूंवर जजिया टॅक्स लादला व हिंदूंचा छळ केला. म्हणून या कारणांमुळे संपूर्ण मुस्लिम समाजाला टार्गेट करणे हे बरोबर आहे का? मग जर हे असं असलं तर ब्राह्मणांनी या देशात हजारो वर्ष शूद्र व अतिशूद्रांची पिळवणूक केली, तरी या समाजामुळेच या राज्याचा मुख्यमंत्री आज ब्राह्मण समाजाचा आहे. मग तर या गोष्टीचा पण विचार केला गेला पाहिजे. भारतामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या हे महाराष्ट्रात होतात. दिवसेंदिवस हा आकडा वाढत जात आहे. बलात्कारांच्या केसेसमध्ये मागच्या वर्षीहून अधिक 5% वाढ झाली आहे. राज्यात मर्डर्सचे प्रमाण वाढत जात आहेत. नुकताच झालेल्या संतोष देशमुखांच्या हत्येची आग अजून शांत पण झाली नाही. महाराष्ट्रात असल्या क्रूर हत्या घडत तरी कशा आहेत हा विधानसभेतला मुख्य मुद्दा असला पाहिजे होता. परंतु हा विषय दाबून विधानसभेत चर्चा होत आहे ते म्हणजे औरंगजेबावर. मंत्रीजी, तुम्हाला शासकीय शाळा व राज्यातील हेल्थकेअर सेक्टरची दुर्दशा दिसत नाही आहे का? कॅगने रिसेंटली दिलेल्या एका अहवालातून स्पष्ट होते की महाराष्ट्र गव्हर्नमेंट जी आरोग्य सेवा पुरवते त्यांची खूप दुर्दशा सुरू आहे. कुठे दवाखाने आहेत तर डॉक्टर्स कमी आहेत, नर्सेस कमी आहेत व पॅरामेडिकल स्टाफ कमी आहे. तर अनेक गव्हर्नमेंट हॉस्पिटलचे हाल बेहाल आहेत. या सरकारी हेल्थकेअर सेक्टर्समध्ये 27% डॉक्टरांची कमतरता आहे, 35% नर्सेसची व 31% पॅरामेडिकल स्टाफची. व ही संख्या मागील काही वर्षापासून अशीच आहे. याबद्दल बोलायला कोणीच तयार नाही. त्यांना या सर्व मुद्द्यांपेक्षा औरंगजेब हा मुद्दा महत्त्वाचा वाटतो. संविधानाच्या पदावर बसलेल्या या प्रतिनिधींना हिंदू मुस्लिम करणे हे त्यांचे कर्तव्य वाटते. म्हणजे इथपर्यंत की हद आहे. कायदा व सुव्यवस्था कशीच चांगल्या प्रकारे वर्क करेल जर आपण अशा प्रतिनिधींना विधानसभेत पोचवू जे धर्म व जातीय द्वेष पसरून आपला पॉलिटिकल अजेंडा चालवत आहेत. औरंगजेब हा मुद्दा खरंच इतका महत्त्वाचा आहे का? तुम्हीच हे स्वतःला विचारा स्वतःला की हा मुद्दा तुमच्या जीवनातल्या समस्या सोडवतो का? की हे फक्त एक डिस्ट्रॅक्शन आहे तुम्हाला मूर्ख बनवायचं? इतिहास हा महत्त्वाचा आहे, परंतु त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं येणारं भविष्य. नेक्स्ट टाइम जर एखाद्या पॉलिटिशियनने औरंगजेब किंवा हिंदू मुस्लिम हा मुद्दा छेडलाच तर त्यांना विचारा की शेतकऱ्यांच्या पिकाच्या हमीभावाचं काय व तो न मिळाल्यामुळे शेतकऱ्याच्या होणाऱ्या आत्महत्येचं काय, नवीन तयार होणाऱ्या नोकऱ्यांचं काय, वाढत चाललेल्या बेरोजगारीचं काय, मजुरी कमी आणि या महागाईचं काय, मायबहिणींच्या सुरक्षतेचं काय, वाढत चाललेल्या गुन्हेगारीचं काय. इतकंच नाही तर विचारा त्यांना आमच्या मुलाबाळांच्या शिक्षणाचं काय.
तसेच आरोग्य सेवा वेळेवर न मिळाल्यामुळे मरण पावलेल्यांच्या त्या कुटुंबियांचं काय? मित्रांनो, खूप उशीर होण्याआधीच जागे व्हा. इथं तुम्हाला इतिहासात गुंतवून तुमचं स्वतःचं भविष्य उद्ध्वस्त केलं जात आहे, फक्त आणि फक्त स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकून ठेवण्यासाठी. त्यांना यात यशस्वी होऊ देऊ नका. हा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवा, त्यांना पण ह्या गोष्टी कळू द्या. या व्हिडिओला लाईक करा व चॅनल सबस्क्राईब नक्की करा.